होणाऱ्या त्रासांवर अगदी रामबाण उपाय असलेले, बुद्धीचा विकास करणारे, लहानांपासून मोठ्यांना आवडणारे लाडू आज आपण बनवणार आहोत. सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहे, ज्यामुळे आपले हे लाडू आपल्या या शरीरासाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. चला तर बघूया आजची रेसिपी. इथे मोठी लोखंडी कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. लोखंडी कढईमध्ये पदार्थ भाजल्याने त्यापासून आपल्याला आयर्न मिळतं आणि ते शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे लोखंडी कढई जर घरामध्ये असेल तर तिचा वापर नक्की करा. तर इथे मी 1.5 किलोच्या प्रमाणामध्ये हे लाडू करत आहे. त्यानुसार प्रमाण सांगितलेलं आहे. कढई चांगली गरम झाली की गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करायची आहे. आणि आता आपलं पहिलं साहित्य आपण घालूयात. तर पहिलं साहित्य आहे 1 टेबलस्पून मेथी दाणे. आता तुम्ही म्हणाल पहिलंच साहित्य कडू असलेलं घातलं म्हणजे लाडू देखील कडूच होणार. तर आपले लाडू अजिबात कडू होणार नाहीत. अगदी लहान मुलं देखील आवडीने खातील असे बनतील. फक्त 1 टेबलस्पून मेथी दाणे घातलेले आहेत. मस्त खमंग लाल रंगावर भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर भाजलेले आहेत. 2 ते 3 मिनिटं लागले. आता हे मेथी दाणे काढून घेऊया. मेथी दाणे घातल्यामुळे आपले हे लाडू खूप पौष्टिक तयार होतात, तर मेथी दाणे नक्की वापरायचे आहेत. आता घालूयात 2 टेबलस्पून पांढरे तीळ. वजनी प्रमाणामध्ये बरोबर 25 ग्रॅम आहेत. तर तीळ थंडीमध्ये नक्की खाल्ले पाहिजे. तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस असतं, त्यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत मिळते. तर तीळ देखील खमंग भाजले गेलेत, काढून घेऊयात. आता घालूयात 2 टेबलस्पून जवस. वजनी प्रमाणामध्ये 30 ग्रॅम आहे. जवस हे आपल्या त्वचेसाठी, केसासाठी, त्याचबरोबर शारीरिक समस्यांवर खूप उपायकारक आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ओमेगा 3 असतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जवसचा वापर देखील मी या लाडूमध्ये केलेला आहे, जेणेकरून आपले हे लाडू छान पौष्टिक तयार होतील. आता हे जवस देखील चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. हे देखील चांगल्या प्रकारे भाजल्या गेलं की तिळासारखं तडतड उडायला लागतं. तर बघू शकता 2 ते 3 मिनिटांमध्ये जवस देखील चांगल्या प्रकारे भाजल्या गेलेला आहे. मस्त तडतड उडायला लागलेला आहे. आता ते देखील काढून घेऊयात. तर या लाडूसाठी मी गव्हाचं पीठ न वापरता उडदाची डाळ वापरणार आहे, जी की हिवाळ्यामध्ये खाल्ली पाहिजे. ही 1 वाटी उडदाची डाळ बरोबर 150 ग्रॅम आहे. ही डाळ रात्री स्वच्छ धुवून रात्रभर फॅन खाली सुकवून घेतलेली आहे. आता बघू शकता डाळ पूर्णपणे सुकलेली आहे. आता ही डाळ देखील मस्त खमंग लाल रंगावर आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर उडदाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, आयर्न, पोटॅशियम, मॅग्नेशियम, ओमेगा 3 आणि इतरही खूप घटक असतात. त्यामुळे ही डाळ खूप पौष्टिक आहे. त्यासाठी मी ही डाळ देखील या लाडूमध्ये वापरत आहे. साधारण इथे डाळ 2 मिनिटं झाले भाजून झालेली आहे. आता यामध्ये 5 हिरव्या वेलची घातलेल्या आहेत. अशा पद्धतीने वेलची घातल्याने ती चांगली भाजल्या जाईल आणि वाटतानाही चांगली बारीक वाटता येईल. आता ही डाळ चांगली खमंग मंद आचेवर मी भाजून घेते. तर इथे 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. बघू शकता डाळीला मस्त रंग आलेला आहे. आता यामध्ये परत एक इन्ग्रेडियंट आपल्याला घालायचा आहे, तो म्हणजे जायफळ. जायफळाचा 1 तुकडा घालायचा आहे. परत जायफळ घातल्यानंतर ही डाळ मी 1-2 मिनिटं भाजून घेतली. साधारण 6 ते 7 मिनिटं डाळ भाजलेली आहे. काढून घेऊयात. तर आता इथे सगळं असं धान्य असलेलं साहित्य भाजून घेतलंय. आता हे पूर्णपणे थंड झालं की आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे. तर हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात आणि बघूया पुढची प्रोसेस. आता याच कढईमध्ये बरोबर इथे मी 200 ग्रॅम तूप घेतलंय. त्यातलं 3 ते 4 टेबलस्पून तूप घालायचं आहे. तर इथे आपण जवळपास 1.5 किलोच्या लाडूसाठी 200 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. तर बघू शकता 4 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तूप चांगलं गरम केलं की गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर करायची आहे. त्यानंतर 50 ग्रॅम बदाम यामध्ये घालायचे आहेत. तर आधी आपण धान्य आणि बारीक असलेले पदार्थ छान भाजून घेतलेत. आता हे महत्त्वाचे दुसरे पदार्थ आपण तुपामध्ये तळून घेत आहोत. तर बुद्धीचा विकास करण्यासाठी किंवा मेमरी शार्प करण्यासाठी बदाम तर आपल्या लाडूमध्ये असलेच पाहिजेत. तर बदाम देखील मस्त लाल रंगावर तळून घेतलेत. काढून घेऊयात आणि 50 ग्रॅम इथे काजू देखील आपण तळून घेऊयात. आता इथे मी जे ड्रायफ्रुट्स वापरत आहे, यापैकी तुमच्याकडे एखादा नसेल तरी चालेल किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रुट्स
ॲड केले अजून तरी चालतील. आता इथे मी 50 ग्राम अक्रोड घालत आहे. तर अक्रोडचे फायदे तुम्हाला सांगायची मला काही गरज नाही आहे. सो अक्रोड वापरा. लहान मुलांपासून तर अगदी मोठ्यांसाठी उपयोगाचे आहेत. अक्रोड देखील मस्त छान तळून घेतलेत. काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी बरोबर 100 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. हे आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहेत. केसासाठी, त्वचेसाठी आणि खूप साऱ्या रोगांवर देखील खूप उपयोगी आहेत. तर मखाणे या लाडूमध्ये याकरिता आपल्याला घालायचे आहेत. तर आता हे मखाणे देखील तुपावर चांगले परतून घ्यायचे आहेत. मस्त कुरकुरीत होईपर्यंत परतायचे आहेत. तर मध्यम आचेवर 6-7 मिनिटं मखाणे देखील छान परतून घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. मखाना थंड झाल्यावर चुरून बघायचा. छान चुरल्या गेला की लगेच आता ते काढून घेतलेले आहेत. त्यानंतर तूप इथे सगळं संपलेलं आहे आधी घातलेलं. इथे परत मी 3 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी बरोबर 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. तर आता हा डिंक या तुपामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत, छान फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हिवाळ्यामध्ये डिंकाचे लाडू विशेष केल्या जातात. यामुळे हाडांचं दुखणं, संधिवात किंवा इतरही शारीरिक जे दुखणे आहेत यामुळे दूर होण्यास मदत मिळते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये आपण डिंकाचं सेवन करतो, अशा पद्धतीने लाडू बनवतो. चला तर मग आता हा सगळा डिंक मी अशा पद्धतीने तळून घेते. डिंकाचे खडे जर जास्तच मोठे मोठे असतील तर ते बारीक करून घ्या, जेणेकरून तो तळायला सोपा जाईल. तर बघू शकता इथे सगळा डिंक तळून घेतलाय आणि तूप देखील जेवढं टाकलं होतं ते सगळं संपलेलं आहे. आता परत साधारण 1 टीस्पून एवढं तूप घातलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर केलेली आहे आणि बरोबर इथे 50 ग्रॅम मी मनुके घेतलेले आहेत. ते आता तुपावर छान भाजून घ्यायचे आहेत. हलके हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे पदार्थ भाजून किंवा तळून घेतले की आपले लाडू जास्त काळ टिकतात आणि छान चवदार तयार होतात. तर मनुके भाजून झालेत, काढून घेऊयात. परत इथे मी साधारण 1 टेबलस्पून तूप घातलेलं आहे आणि 2 टेबलस्पून तूप इथे उरलेलं आहे, ते बाजूला ठेवूया. आणि इथे मी बरोबर 250 ग्रॅम खारीकची पावडर घेतलेली आहे. मी डायरेक्ट रेडीमेड पावडर विकत आणलेली आहे. तुम्ही हवं तर खारीक घरी आणून ती फोडून त्यातले बी काढून बारीक बारीक तुकडे करून गिरणीवरून दळून आणू शकता किंवा मग घरी मिक्सरवर देखील दळून घेऊ शकता. तर खारीक पावडर देखील छान खमंग भाजून घ्यायची आहे. तर इथे 6 मिनिटं झालेले आहेत. खारीक पावडर देखील मस्त भाजल्या गेलेली आहे, काढून घेते. त्यानंतर कढईमध्ये घालूयात 100 ग्रॅम खोबरं किस. सुक्या खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे. आता हा किस देखील छान लाल रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता खोबरं किस देखील छान भाजल्या गेलेला आहे, ते देखील काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने सगळं साहित्य इथे खमंग भाजून तयार झालं. 1 घंटा लागला हे सगळं साहित्य भाजण्यासाठी मला. सुरुवातीला डाळ आणि मेथी दाणे, जवस हे जे आपण भाजलेलं आहे ते मिक्सरमध्ये घालून बारीक पावडर त्याची बनवून घ्यायची. त्यानंतर ड्रायफ्रूट्स, अक्रोड, मखाने आणि डिंक आपल्याला मिक्सरमधून थोडंसं जाडसर दळायचं आहे आणि सगळ्यात शेवटी मनुके घालून दळायचं आहे. मनुके आधी घालायचे नाहीत. तर आता हे दळून घ्यायचंय. खारीक पावडर आणि खोबरं किस दळायचं नाहीये, तसंच ठेवायचं आहे. आणि आता हे सगळं साहित्य पूर्णपणे थंड झालं की मिक्सरला लावून मी त्याची बारीक पावडर तयार करून घेते. तर बघू शकता इथे सर्व साहित्य मी छान बारीक दळून घेतलंय. डाळीचं पीठ चांगलं बारीक दळायचं आहे. त्यानंतर ड्रायफ्रुट्स थोडेसे जाडसर दळून घेतलेले आहेत. आता इथे कढई खाली गॅस परत सुरू केलेला आहे आणि 2 टेबलस्पून जेवढं तूप आपलं राहिलं होतं ते सगळं आता कढईमध्ये घातलेलं आहे. तर बरोबर 200 ग्रॅम तूप इथे मला लागलेलं आहे. आता या लाडूसाठी बरोबर इथे 150 ग्रॅम गूळ इथे मी बारीक चाकूने चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर 200 ग्रॅम गूळ देखील तुम्ही घालू शकता. पण 150 ग्रॅम गूळ घातल्याने हे लाडू मध्यम गोड स्वरूपाचे होतात आणि चवीला भारी लागतात. जास्तच गोड लाडू खाल्ल्या जात नाही. तर आता या गुळाचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाहीये. फक्त हा गूळ जो आहे आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. पूर्ण गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. लगेचच मध्यम आचेवर गूळ 4 ते 5 मिनिटांमध्ये वितळल्या गेलेला आहे. इथे आपल्याला चिक्कीचा काळा गूळ वापरायचा नाहीये, अशा पद्धतीचा पिवळा गूळ वापरायचा आहे. गुळाचं पाणी झालं की लगेचच इथे मी गॅस बंद केलाय
आणि तयार केलेलं जे लाडूचं मिश्रण आहे ते आता आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे. हवं असल्यास तुम्ही या साहित्यामध्ये डायरेक्ट पाक घालू शकता, पण मी इथे कढईमध्येच हे सगळं साहित्य घालून घेत आहे, जेणेकरून ते व्यवस्थित कढईमध्येच मिक्स करता येईल. कारण कढई चांगली गरम आहे, तर हे जे साहित्य थंड झालंय ते देखील थोडंसं गरम होईल आणि गरम झाल्यामुळे लाडू बांधायला देखील सोपे जातात. तर आता कढईमध्ये हे सगळं साहित्य थोडंसं मिक्स केल्यानंतर आता परत मी ताटामध्ये काढून घेते. ताटामध्ये साहित्य काढून घेतल्यानंतर आता हे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्याआधी आपल्याला यामध्ये काही सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचे आहेत. त्यासाठी आपल्याला यामध्ये पहिले 1 टीस्पून सुंठ पावडर घालायची आहे आणि 2 चिमूट मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने कुठल्याही गोड पदार्थाची चव दुपटीने वाढते. आणि इथे 1 टेबलस्पून पिस्ता जे आहेत बारीक कट करून घेतलेले आहेत. अगदी 15 ते 20 पिस्ता बारीक कट करून घेतलेले आहेत ते घातलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं मिश्रण चांगलं ओलसर आहे आणि हाताला सोसवेल एवढं गरम हे आहे. तर आता अशाच गरम अवस्थेमध्ये हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते. दोन्ही हाताने मस्त चोळून घ्यायचं आहे. सगळं काही एकजीव झालं पाहिजे. त्यानंतर हे सगळं मिश्रण जे आहे व्यवस्थित एका जागी दाबून द्यायचं आहे आपल्याला ताटामध्ये, जेणेकरून हे गरम राहील. आणि थोडा थोडा पोर्शन घेऊन जेवढा आपल्याला लाडू बांधायचा आहे तेवढाच पोर्शन घेऊन आपल्याला लाडू बांधत जायचं आहे, जेणेकरून मिश्रण गरम राहील आणि लाडू पटपट बांधले जातील. तर हे लाडू बांधायला अतिशय सोपे जातात. बघू शकता. इन केस जर तुम्हाला इथे लाडू बांधता येत नसतील तर तुम्ही हे सगळं मिश्रण परत मिक्सरला लावून थोडंसं फिरवून घ्या. ते थोडंसं तूप रिलीज करतं, गरम होतं आणि लाडू पटपट बांधल्या जातात. पण तशी गरज पडणार नाही. मी सांगितल्यानुसार सगळ्या टिप्स फॉलो करून तुम्ही जर हे लाडू बनवले तर अगदी सोपे जातात हे लाडू बनवायला. बघू शकता मस्त चमकदार आणि टेस्टी असे हे लाडू तयार झालेले आहेत. बांधायला अतिशय सोपे जातात, दिसायलाही सुंदर झालेले आहेत आणि तेवढेच पौष्टिक आणि उपयोगी असे हे लाडू आहेत. तर अशाच पद्धतीने इथे आता मी सगळे लाडू बनवून घेते. तर इथे आपण मेथी या लाडूमध्ये वापरलेली आहे, तरी देखील अजिबात हे लाडू कडू होत नाही. अगदी माझी 3 वर्षाची मुलगी देखील खूप आवडीने हे लाडू खाते. तर तुम्ही बिनधास्त अशा पद्धतीने हे लाडू बनवा. बघू शकता वजनी प्रमाणामध्ये बरोबर 1.5 किलो हे लाडू भरलेले आहेत, तरी देखील त्यातले 3-4 लाडू खाल्ल्या गेलेले आहेत. बघू शकता किती सुंदर लाडू दिसतोय. अगदी नरम आहे, छान खुसखुशीत आहेत आणि असेच राहतात. 2 महिने तुम्ही हे लाडू फ्रीज बाहेर ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवले तर 2.5 ते 3 महिने टिकतात. तर सगळं साहित्य मिळून माझं जे प्रमाण झालं होतं ते 1400 ग्रॅम झालं होतं आणि त्यापासून 1.5 किलोच्या वरती लाडू इथे तयार झाले वजनी प्रमाणामध्ये. तर हिवाळ्यात होणाऱ्या सगळ्या समस्यांवर उपयोगी केसांच्या, त्वचेच्या, हाडांचं दुखणं, संधिवात, कमरदुखी, डोकेदुखी किंवा इतर काही जे त्रास हिवाळ्याच्या थंडीमुळे तुम्हाला होतात ते होणार नाहीत. त्यासाठी हे गुणकारी लाडू नक्की बनवा. रोज सकाळी ब्रश केल्यानंतर 1 लाडू उपाशीपोटी खा. खूप छान परिणाम तुम्हाला जाणवून येतील. अगदी लहानांपासून मोठ्यांसाठी हे लाडू बनवा. तर या लाडूसाठी मला 1000 रुपये खर्च आला आणि एवढ्या प्रमाणामध्ये 30 ते 32 लाडू माझे तयार झाले. थोड्या मोठ्या आकाराचे मी बनवले होते. तुम्ही छोट्या छोट्या आकाराचे जर बनवले तर जास्त बनतील. सो कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी? आजच्या ह्या उपयोगी टिप्स आवडल्या का? तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ जर खरंच मनापासून आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.